टेस्ट ऑफ किंग या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। आज आपण पाकातले रव्याचे लाडू कसे बनवायचे ते बघूया। रवा लाडू बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं साहित्य आहे। 1 वाटी साखर घेतलेली आहे। जेवढी साखर आहे त्याच्या दुप्पट रवा घेतलेला आहे। रव्याचे लाडू बनवताना शक्यतो बारीकच रवा वापरायचा आहे, त्याच्यामुळे आपल्या लाडूचं स्ट्रक्चर छान येतं। 125 ग्रॅम तूप घेतलेला आहे। सजावटीसाठी पिस्ता आणि मनुका घेतलेला आहे। थोडे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत। यामध्ये काजू आणि बदाम आहेत आणि 1 चमचा वेलची पूड। रव्याचे लाडू कसे बनवायचे ते बघूया। अगोदर आपण रवा भाजून घेऊया। रवा भाजण्यासाठी गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे। या कढईमध्ये आपण तूप घालून घेऊया। थोडे तूप आपण ड्रायफ्रूटसाठी ठेवूया। आता या तुपामध्ये आपण रवा भाजून घेऊया। इथे मी तूपच घेतलेला आहे, तुपामुळे लाडूला फ्लेवर छान येतो। आता या तुपामध्ये आपण हलकासा रवा भाजून घेऊया। रवा हलकासाच भाजून घ्यायचा आहे, जास्त लालसर भाजून घ्यायचा नाही आणि मंद गॅसवरच हा आपण रवा भाजून घ्यायचा आहे। तर गॅसवर 8 ते 9 मिनिट आपण याला सतत हलवत राहूया। इथे मी बारीकच रवा घेतलेला आहे। बारीक रव्यामुळे आपल्या लाडूला स्ट्रक्चर छान येतं। जर तुम्ही मोठा रवा घेतला असेल तर तो मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊ शकता। मंद गॅसवर मी हलकासा भाजून घेतलेला आहे हा रवा। मंद गॅसवर भाजल्यामुळे तो अजिबात लाल झालेला नाही। आता हा रवा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया। आता याच कढईमध्ये आपण जे तूप ठेवलं होतं ते तूप घालूया। त्याच्यामध्ये हे काजू आणि बदाम भाजून घेऊया। तुम्ही काजू बदाम कच्चेही वापरले तरी चालतं। सुका मेवा तुपात परतल्यामुळे आपल्या लाडूची टेस्ट वाढते, म्हणून हे मी भाजून घेतलेले। तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुपात भाजू शकता किंवा कच्चेही वापरू शकता। आता हे काजू आणि बदाम आपण भाजलेल्या गऱ्यामध्ये काढून घेऊया। आता याच कढईमध्ये मी ही 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि ज्या वाटीने साखर घेतली होती त्याच वाटीने मी ही 2 वाट्या पाणी घेणार आहे। दुसरी वाटी। जास्त पाणी घ्यायचं नाही आपल्याला। आता साखर विघरेपर्यंत आपण गॅस मंदच ठेवायचा आहे। आता आपली साखर विघरलेली आहे। आपण गॅस थोडा मोठा करून घेऊया आणि एक उकळी करून घेऊया। आपल्या पाकाला चांगली उकळी आलेली आहे। आता गॅस मिडियम करूया। दाटसर असा एकतारी पाक बनवायचा आहे। पाक परफेक्टच हवा रवा लाडूसाठी। जर पाक सैल झाला तर लाडू चिकट होतील, वळता येणार नाही आणि पाक घट्ट झाला तर रवा लाडू खूप घट्ट होतील। त्यासाठी आपल्याला एकतारी पाक बनवून घ्यायचा आहे। बघू शकताय आपला पाक जाडसर बनत चाललेला आहे। एकतारी पाक कसा बघायचा, ह्या चमच्यामध्ये थोडा पाक घेऊया आणि थंड होऊन देऊया। थंड झाला की तुम्ही बघू शकताय आता ह्याची ही एकतार किंवा दुसरी पद्धत, थोडा पाक चमच्यामध्ये घ्यायचा। आता चमच्यातला पाक थोडा थंड झालेला आहे, आपण बघूया ह्याची एकतार चालते का। तुम्ही बघू शकताय ह्याची एकतार अशी येते, म्हणजे हा आपला पाक आलेला आहे। आता गॅस बंद करूया। यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालणार आहे। वेलची पूड यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आपण जे रवा भाजून घेतला होता तो यामध्ये मिक्स करूया। आपला रवा
व्यवस्थित या पाकामध्ये मिक्स करून घेऊया। आता जरी आपल्याला पातळ वाटत असलं तरी पाकामध्ये रवा भिजल्याने हे घट्ट होतं। आपल्याला लाडू बांधण्यासाठी हे मिश्रण घट्ट येते। आता याला तास दीड तासासाठी झाकून ठेवूया। थंड झालं की घट्ट होते, मग आपण लाडू वळूया। एक तासासाठी आपण हे झाकून ठेवलेलं होतं। आता याचं वरचं झाकण काढूया। तुम्ही बघू शकताय आपलं किती पातळ होतं हे मिश्रण। आता घट्ट झालेलं आहे आणि आपला गरा जास्त असा पाकात भिजल्यामुळे फुगून मोठा झालेला आहे। आता आपण यातील ढिकळ्या अशा फोडून घेऊया आणि ह्याचे लाडू बांधूया। जेवढ्या साईजचे पाहिजेत, जेवढ्या आकाराचे पाहिजे तेवढ्या आकाराचे तुम्ही हे लाडू बांधू शकता। आपण हे सजावटीसाठी वरून मनुका आणि पिस्ता लावूया आणि बांधून घेऊया। जेवढ्या साईजचे पाहिजे तेवढ्या साईजचे तुम्ही लाडू बांधू शकता। व सजावटीसाठी हे मनुके आणि पिस्तावरून लावूया आणि पुन्हा असं प्रेस करून घट्ट बांधून घेऊया। या पद्धतीने आपण राहिलेले सर्व लाडू बांधून घेऊया।